हॉट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। केवळ निसर्ग आणि खाद्यपदार्थांनी पर्यटन वाढत नाही, खऱ्या अर्थानं इथलं पर्यटन जर वाढवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला याच्याही पुढे जाऊन विचार करावा लागेल। सर्वप्रथम आपली मानसिकता बदलावी लागेल, असं मत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केलं। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रगतीसाठी आयोजित चर्चासत्रात कुडा इथं ते बोलत होते। पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे। टुरिझम म्हणतो, पण टुरिस्ट लोकांना आल्यानंतर त्यांना कशाची गरज आहे? निसर्ग एवढा पुरेसा नाहीये। पर्यटनाचं वातावरण जिल्ह्यात केलं पाहिजे। परदेशात गेलं पण जात असतील पाहिजे की गेलं तर स्माइलिंग फेस सगळे असतात। इकडे वेगळं आमचं हिंदुत्व सोडा, आपल्याकडे आला का दिसला समोर तोंड फिरतच जात। आपल्या देशात पाहुणा आलाय, नमस्ते थोडं तरी करा, पण नाही बरं तेव्हा आपलं जेवण आवडेल असं नाही। फार कमी लोक खातात, ज्याला सवय झाली त्या कॉन्टिनेंटल ज्याच्यात मसाला नाहीये, गरम मसाला नाही असं जेवण लागतं। किती हॉटेल आपल्या जिल्ह्यात आहेत, किती त्यांनी प्रयत्न केले की ऑबेराचे स्टीवर्ड आणले, वेटर आणले, इथे प्रशिक्षण हातात रोज कसा घालायचा, पाहुण्यांना आणायचं, कॉन्टिनेंटल जेवण कसं बनवावं, त्याला सूप कसा प्रकार, त्या सगळं दिसायला। तर मी स्वतः हॉटेल इंडस्ट्री त्यांना जे लागतं, जशा प्रकारे लागतं जेवण, ब्रेकफास्ट ते आपण बनवलं। प्रत्येक धंदा जगातील एक नंबरचा व्यवसाय करता यायला पाहिजे। करण्यासाठी बऱ्याच गोष्टीला मानसिकता लागते। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप।